नमस्कार, मी साईनाथ गावकर. खरं तर शिवसेनेच्या ठाण्या वाघाचा वाढदिवस आहे आणि अर्थातच ते ठाण्या वाघ म्हणजे आमदार वैभव नाईक माझ्या सोबतीने आहेत. नाईक साहेब, खरं तर शिवसेनेचं एक निष्ठावंत चेहरा म्हणून आपली संपूर्ण महाराष्ट्रात ओळख आहे आणि त्या ओळखीबरोबर आज वाढदिवस देखील आहे. कसं पाहता एकूणच या तुमच्या तयार झालेल्या व्यक्तिमत्वाकडे? खरं तर शिवसैनिकांनी संधी दिली, उद्धवजींनी प्रेम दिलं आणि माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी मला भरभरून अशी साथ दिली. त्यामुळे गेले 10 वर्ष या विभागाचा आमदार म्हणून काम करत असताना सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत आहे. आणि त्यामुळेच खरं तर आपण बघत असाल की ज्या सामान्य लोकांना मला निवडून दिलं त्या लोकांचा मी विश्वासाला पात्र आणण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करत असल्यामुळेच कालच्या फाटाफुटीनंतर सुद्धा आम्ही शिवसेनेबरोबर आणि सामान्य लोकांबरोबर राहिलो. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की महाराष्ट्रातली जनता सुद्धा आमच्यावर आहे आणि त्यामुळे जनतेचं प्रेम सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात मला निष्ठावंत राहिल्यामुळे मिळत आहे. आणि याच पद्धतीने मी प्रामाणिकपणे निष्ठावंतपणे काम करण्याचा प्रयत्न माझा सुरूच आहे. खरं तर नाईक साहेब, 2014 सालची निवडणूक मला आठवते. त्या निवडणुकीमध्ये तुमचा झालेला विजय हा तुम्हाला एक जायंट किलर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळख निर्माण करून त्या विजयानं दिलेली होती. 2014, त्यानंतर 2019 आणि आताचं 2024 हे जे काही या संपूर्ण 10 वर्षाच्या टप्प्यामध्ये बदलतं राजकारण आहे महाराष्ट्रातलं, या राजकारणाकडे तुम्ही कसं पाहता आणि त्या राजकारणाचा एकूणच कोकणातील राजकारणावरती काही परिणाम झालाय असं तुम्हाला वाटतंय का? खरं तर 2014 मध्ये माझा विजय एका धनाढ्य शक्तीला पराभूत करून झाला असला तरी तो विजय मी त्याच वातावरणात मी राहिलो नाही तर मी कामाला त्याच दिवसापासून लागलो आहे. ओळख एखाद्याला पराभूत करून राहण्यापेक्षा माझी ओळख ही सामान्य कार्यकर्त्यांचं काम करण्याची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न मी केला आणि ती आता ओळख हळूहळू निर्माण होते याचा मला आनंद आहे. आणि या भविष्यात सुद्धा येणाऱ्या काळात सुद्धा जी काही कामं असतील, जे काही प्रश्न असतील ते सातत्याने सत्ता असून दे सत्ता नसून देत संघर्ष करावा लागला तरी चालेल, तो मी करत राहणार आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न मी माझा सुरूच राहील. नाईक साहेब, 2024 हे निवडणुकांचं वर्ष आहे. लोकसभेच्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या निवडणुका आहेत. कसं एकूणच या सर्व निवडणुकांकडे आपण पाहताय आणि शिवसेनेचं स्थान या सर्व निवडणुकांमध्ये कसं राहील? खरं तर आता 2024ची निवडणूक आहे ही भारताच्या लोकशाहीच्या दृष्टीने महत्त्वाची निवडणूक आहे. देश स्वतंत्र झाल्यानंतर ज्या सार्वभौमत्वामुळे टिकवण्यासाठी निवडणुका होत होत्या आणि आज देशाची घटना टिकवण्यासाठी आज निवडणुका होत आहेत. आपण बघितलं असाल की सातत्याने जे आपल्या विरोधात आहेत त्यांना आपल्यामध्ये घेणं, जे विरोधात आहेत त्यांना संपवण्याचा प्रयत्न करणं. आज खरं तर पक्षच नाही तर सत्ताधारी पक्षाबरोबर शासकीय यंत्रणा सुद्धा या ठिकाणी अदृश्य शक्ती म्हणून काम करतायत. आणि त्यामुळे खरं तर लोकशाहीमध्ये काही सत्ताधारी असले पाहिजेत, काही विरोधक असले पाहिजेत, विरोधकांनी प्रामाणिक विरोध केला पाहिजे. असं असताना सत्ताधाऱ्यांनी सगळ्या विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळे ही निवडणूक ही लोकांच्या दृष्टीने महत्त्वाची निवडणूक आहे. आणि आमच्या शिवसेना सुद्धा आता फोडण्याचा प्रयत्न झाला परंतु शिवसैनिक उद्धव साहेबांबरोबर राहिलेत आणि येणाऱ्या काळामध्ये ते शिवसैनिक आम्हाला पाठिंबा देतील. खरं तर हा सामान्य लोकांचा प्रश्न आहे, पक्ष आहे आणि हा पक्ष जिवंत ठेवण्याची जबाबदारी आता प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याची आहे. आणि त्यामुळे असं यश आपल्याला या पुढच्या काळामध्ये असं मिळवायचं आहे. आणि त्यामुळे येणारी निवडणूक ही आमच्या दृष्टीने, पक्षाच्या दृष्टीने आणि लोकांच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची निवडणूक आहे. साहेब, आता लोकसभेचं वादळ सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही. या वादळामध्ये 2014ची मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे त्या निवडणुकीमध्ये तुमचा विजय झाला पण राणेंचा पराभव हा ज्या पद्धतीनं अधोरेखित झाला त्या पद्धतीनं शिवसेनेचा विजय अधोरेखित का झाला नाही? तुम्ही ह्या कारणीमीमांसा काय करा? नाही, खरं तर आपण शिवसेनेचा विजय आपण बघित असाल की शिवसेनेची सत्तांतर झाले. शिवसेनेने आज ज्या पद्धतीने आपल्यातनं गद्दारी केली त्या लोकांना पराभव करण्याचं काम केलं आणि त्यामुळे हा विजय महत्त्वाचा होता. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या विजयाच्या पार्श्वभूमीवर आम्ही महाराष्ट्रात पुन्हा एकदा सत्ता मिळवू. सत्ता मिळाल्यानंतर निश्चितपणे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी ज्याप्रमाणे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्याप्रमाणे त्यांनी जे शासकीय महाविद्यालय असून देत, मेडिकल कॉलेज असून देत, चिपी मात्र ह्या जी कामं फटाफट केली ती आता कामं होण्याच्या दृष्टीने पुन्हा एकदा आमचा मुख्यमंत्री असला पाहिजे अशी आमची प्रबळ इच्छा आहे. साहेब, खरं तर ठाकरेंचा कोकण दौरा झाला, उद्धव ठाकरेंचा. कोकण दौऱ्यानंतर कुडाळ मालवण विधान म्हणजे तुमच्यावरती एक फार मोठा विश्वास त्यांचा आहे आणि त्यामुळेच माझा हा पुढचा प्रश्न तुम्हाला आहे की कुडाळ मालवण एकूणच या मतदारसंघाकडे तुम्ही विकासात्मक म्हणून कशा पद्धतीने पाहताय आणि शिवसेनेच्या नजरेतनं कोकणाचा विकास नेमका काय आहे?
त्या विकासाची व्याख्या काय? खरं तर उद्धवजी मुख्यमंत्री झाल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खरं तर कुडाळमध्ये मी एक आमदार असल्यामुळे, कारण त्यामुळे जास्तीत जास्त निधी देण्याचं काम उद्धवजींनी केलं. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण बघितलं असाल की विकास आपल्याला कसा करायचा आहे, की पर्यटन विकास करायचा आहे, इथले मासेमारींचा च्या पद्धतीने विकास करायचा आहे, इथल्या स्थानिक फळबागायतदारांना विश्वास घेऊन विकास करायचा आहे, इथल्या शेतीमध्ये बदल करायचे आहेत. हे सगळे आपल्याला बदल केला तरच तो विकास होऊ शकतो. मोठे प्रकल्प आणून या जिल्ह्यामध्ये विकास होऊ शकत नाही, वस्तुस्थिती आहे. साहेब, खरं तर 2024च्या निवडणुकीकडे आपण पाहत असताना खासदार विनायक राऊत हे हॅट्रिकसाठी पुन्हा एकदा निवडणूक रिंगणामध्ये आहेत आणि ह्या संपूर्ण विषयातला महत्वाचा फॅक्टर म्हणजे आमदार वैभव नाईक आहेत. हे या ठिकाणी अधोरेखित आहे. तुमचा नेमका प्रयत्न कसा असणार आहे? मतांची गणित नेमकी कशी घालणार आहात? कारण कुडाळ मालवणच्या बाहेर एकूणच सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे आमदार वैभव नाईक मतांच्या गणितानं कसं पाहतात? खरं तर विनायक राऊत आणि आमचं नातं एकदम घट्ट आहे आणि खरं तर 2 निवडणुकीमध्ये सातत्याने प्रचारामध्ये मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून हिरिहिरीने भाग घेतला आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा जी काय पक्षाने जबाबदारी दिली आहे माझ्यावर, ती जबाबदारी मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि कुडाळ मालवणमधून नाही तर सिंधुदुर्गामधनं जास्तीत जास्त मताधिक्य विनायक राऊतांना आम्ही देणार आहोत. प्रचाराची व्यूहरचना आमची ठरलेली आहे आणि त्या व्यूहरचनेमुळेच अजूनही महायुतीला उमेदवार सापडत नाही, महायुती उमेदवार घोषित करू शकत नाही, ही मात्र वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे आणि त्यासाठी आमचं नियोजन सुरू आहे. एक शेवटचे माझे 2-4 प्रश्न आहेत नाईक साहेब. खरं तर आताही आपण उल्लेख केला, मोठे प्रकल्प कोकणात नको. कोकणात येणाऱ्या प्रकल्पांना शिवसेना, आमदार वैभव नाईक असतील, खासदार विनायक राऊत असतील, हे नेहमी विरोधाच्या भूमिकेमध्ये दिसत आहेत असा विरोधकांचा आक्षेप आहे. पण हे चित्र एकीकडे असताना कुठला नवीन प्रकल्प येण्यासाठी आपल्याकडनं प्रयत्नही होत नाहीत असंही विरोधकांकडनं म्हटलं जातं. नेमकं ह्याकडे तुम्ही कसं पाहता? खरं तर आमचा प्रकल्पांना विरोध नसतो. प्रकल्पाला विरोध हा स्थानिक लोकांचा असतो आणि स्थानिक लोकांचा आवाज ज्या ज्या वेळी आणि ज्या ठिकाणी दाबला जाईल तिथे शिवसेना मात्र हाल म्हणून पुढे राहिलेली आहे आणि यापुढच्या कामामध्ये राहील. आपण बघितलं असेल की सिडकोने आता जी गावं विकसित करण्याचा प्रयत्न केला आणि सिडकोच्या जर समजा एका सिंधुदुर्गसारख्या छोट्याशा जिल्ह्यामध्ये 1000-1200 गावं जर सिडको विकसित करणार असेल तर आम्ही गप्प कसं राहणार आहोत आणि त्यामुळे आमचा हा विरोध अशा चुकीच्या गोष्टीसाठी राहत असतो आणि तो राहणार आहे. आणि छोटे प्रकल्प आज आपण बघितलं असाल की बांदा ते चांदा, नंतर रत्नसिंधू ही उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना योजना आल्या आहेत, त्यातनं आता बदल होतोय. आज निधी जरी कमी मिळाला ह्या वर्षीच्या काळात, पण पुढच्या वर्षी आम्ही तो निधी वाढवून देण्याचा प्रयत्न करू आणि ह्याच्यातनं काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी होतील, छोट्या छोट्या विकासाच्या गोष्टी होतील, उद्योगधंदे मिळेल याचा आम्हाला विश्वास आहे. बरोबर साहेब, निलेश राणेंचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाला सोशल मीडियावरती निधींची म्हणजे किती मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडनं निधी आणला गेला हे दाखवलं जात होतं. मुद्दा असा आहे, तुमच्याकडनं निधी का दाखवला जात नाहीये हा प्रश्न आहे. नाही, खरं तर हा निधीचे आपण कागदोपत्री दाखवले आहेत की कुडाळ मालवण मतदारसंघातली प्रत्येक निधी हा 2.5 वर्षापूर्वी ज्या कामाला शासनाने स्टे दिला होता त्या कामाला मी कोर्टात जाऊन ती स्टे उठवली होती आणि तो निधी आता या जिल्ह्यामध्ये आणि ह्या मतदारसंघामध्ये चालू आहे. खरं तर माझ्या मते की त्यांनी खरं तर आपण लोकप्रतिनिधी असताना, आपले वडील केंद्रीय मंत्री असताना काय निधी आणला, केंद्रातनं एखादा तरी CRFचा फंड आणला काय? त्यांचे वडील केंद्रामध्ये मंत्री आहेत, एखादा सुद्धा CRFचा फंड ते आणू शकले नाही, ती वस्तुस्थिती आहे. एखादा रोजगार या जिल्ह्यामध्ये ते मंत्री असताना या मतदारसंघामध्ये आणू शकले नाही आहेत. आपण खासदार असताना काय विकासाची कामं केली, 2 कामं तरी ते दाखवू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे माझ्या केलेल्या कामावर रेषा ओढण्याचं काम ते करतायत आणि मला त्याचा आनंद आहे की खरं आपण बघितलं असाल की राम मंदिराच्या उद्घाटनाचा कार्यक्रम ह्या दोघांनी पिता पुत्रांनी माझ्या केलेल्या विकास कामाच्या ठिकाणीच त्यांनी बघितलं, ह्याचा मला आनंद आहे. साहेब, खरं तर शेवटचा प्रश्न आहे मला एकूणच ना तुमच्या राजकीय प्रवासाकडे पाहत असताना 2 फ्रेम तुमच्या राजकीय प्रवासातील फार भावतात. एक फ्रेम म्हणजे बाळासाहेबांनी तुमच्या खांद्यावरती ठेवलेला तो विश्वासाचा हात होता आणि दुसरी फ्रेम म्हणजे आताच्या मालवणच्या दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी तुमच्या पाठीवरती दिलेली कौतुकाची थाप. तुम्ही नेमकं ह्या दोन्ही फ्रेमकडे कसं पाहता? खरं तर ठाकरे कुटुंबियांचा विश्वास आणि तो विश्वास खरं तर असा मागून मिळत नाही, तो विश्वासाला पात्र होण्याचा प्रयत्न करावा लागतो आणि तुम्ही पात्र राहण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करतोय आणि ठाकरे कुटुंबांच्या विश्वासामुळेच लोकांचा विश्वास आमच्यावर आहे. आज पण उद्धवजींच्या वर जे काही संकट ओढली त्या संकटामध्ये सुद्धा आम्ही सुद्धा ढाल म्हणून पुढे आहोत आणि त्यामुळेच उद्धवजींचा सुद्धा आमच्यावर विश्वास आहे. एक सहकारी म्हणून उद्धवजी सुद्धा नेहमीच आम्हाला प्रोत्साहन देत असतात आणि त्यामुळे त्यांच्या आशीर्वादानेच आपल्याला पुढे काम करायचं आणि मला खात्री आहे
की लोकांच्या विश्वासाबरोबर माझ्या नेत्यांचा सुद्धा विश्वास माझ्यावर आहे आणि त्यामुळे मला यश निश्चित मिळत राहील. पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आमच्या कोकणशाही टीमकडनं, कोकणशाहीच्या सर्व दर्शकांकडनं दिवसभर आपल्याला शुभेच्छांचे मेसेज फोन येत आहेत. काय शब्दात आभार मानाल सर्वांचे? खरं तर कोकणशाही हे चॅनल आपण सुरू केलं, अत्यंत संघर्षात हे चॅनल सुरू आहे आणि मोठ्या स्पर्धकांना आपण मात करत आहात आणि त्यामुळे चॅनलचं नेहमीच पाठबळ मला आहे आणि हे पाठबळ मला यापुढच्या काळात सुद्धा मिळेल अशी अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो आणि आपण दिलेल्या शुभेच्छाचा मनापासून स्वीकार करून आपले आभार व्यक्त करतो. जय महाराष्ट्र. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.